ह्याच्यामध्ये आपल्याला करायचं आहे चिकन. एक माउथ वॉटरिंग टेस्ट, एक सुंदर मेजवानी, तंदुरी सारखा स्मेल. हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? आय होप ऑल यू डुईंग वेल. पुन्हा एकदा मी एक मराठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि ही एक रेसिपी आहे, कुकिंग रेसिपी. बऱ्याच दिवसांनी गाईज मी रेसिपी घेऊन आली. आजचा व्हिडिओ आहे कौल चिकन. तर अशा प्रकारची ही कौलं आहेत. ही बघा, ही कौलं आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला करायचं आहे चिकन. ही आपल्याला वॉश करून घ्यायची आहे. शिवाळा असेल, डर्ट असेल, क्लीन करून घ्यायचं आहे चांगलं आणि नंतर ही थोडी सुकत घालायची आहे. तर ह्यामध्ये मी चिकन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि खूप अमेझिंग होतं गाईज, खूप टेस्टी होतं. खरंच तुम्हाला एक घरामध्ये एक वेगळ्या जेवणाची टेस्ट घ्यायची असेल तर नक्की करून बघा. आणि अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे मी, कारण गॅसवरच ठेवून हे मी केलेलं आहे. कुठे तुम्ही ती शेगडी बघणार, इझिली करू शकता. आणि ही जी कौलं आहेत ना, ती वाकडी तिकडे असतात ती घेऊ नका. जी प्लेन सरफेसची असतात, साधारणपणे ही अशी असतात, अशा पद्धतीने घ्या, म्हणजे ती तुम्हाला मधून अशी कट करता येतील आणि त्यावर छान तुमचं चिकन हे बसेल आणि एक मस्त टेस्ट येईल. तर कौल चिकन हा प्रकार गावामध्ये खूप फेमस आहे. मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये सुद्धा ते दिलं जातं आणि आपण ही रेसिपी घरी करणार आहे. चला व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वप्रथम घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर मी घेतलेलं आहे दही, 4 चमचे आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेली आहे चिकनचा तंदुरी मसाला आणि हा चिकन टिक्का मसाला आहे. तर जे काही आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा तुम्हाला समोरसुद्धा दिसत असेल. थोडासा लिंबू घेणार आहे, हळद तर आपल्याला घ्यायचीच आहे, मीठ चवीनुसार. तर अशा पद्धतीने हे सगळे इन्ग्रेडियंट घेतलेलं आहे. तर चिकनचे पीसेस एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत, छानपैकी वॉश वगैरे करून. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे प्रमाणानुसार, एक अर्धा चम्मच किंवा 1 चम्मच. त्याच्यानंतर अख्खा लिंबू एक पिळलेला आहे आम्ही, कारण दही आपण ऑलरेडी टाकणार आहोत तर दह्याला आंबटपणा असतोच, म्हणून एकच लिंबू पिळला आहे. 4 चमचे दही टाकलेलं आहे आणि मोठा चमचा अगदी भरून घ्यायचा आहे, कंजूसी करू नका. आणि त्यानंतर आपल्याला आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकायची आहे. पेस्ट म्हणजे अशा पद्धतीने आम्ही केलेलं आहे. ॲक्च्युली पेस्ट हवी असते, पण मी असं केलेलं आहे. तुम्ही पेस्ट पण यूज करू शकता, तर जास्त मॅरिनेट चांगलं होईल. सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यूज करतो आहे आम्ही 4 चमचे चिकन तंदुरी मसाला, जो की एव्हरेस्टचा आहे. आणि यानंतर परत एकदा मिक्स करतो आहे. यानंतर यूज करणार आहे हे चिकन टिक्का मसाला. एक्झिबिशनमध्ये एक घेतला होता आम्ही हा. तर त्यामधलं काही जे आहे इन्ग्रेडियंट ते अगदी कॉर्नफ्लोअर, लाल मिरची पावडर, जिरा पावडर हे सगळं मिक्स केलेलं आहे. तुम्ही रेडीमेड घेऊ शकता किंवा घरातलं सुद्धा बनवू शकता. यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, पण ती क्लिप जी आहे माझ्याकडनं शूट झाली नाही, सॉरी गाईज. स्पायसेस जास्त कमी ॲड करून तुम्ही जसं पाहिजे तसं मॅरिनेट करू शकता. तर मी माझी पद्धत दाखवलेली आहे. यामध्ये नॉर्मल मिरची पावडर किंवा काही घेतलेलं नाही आहे, कारण यामध्ये आम्ही एव्हरेस्टचा मसाला यूज केला आहे, तो पण तंदुरी मसाला. तो खूपच छान लागतो, जरूर ट्राय करा. आणि हे मॅरिनेशन करण्यासाठी आम्ही 2 ते 3 तास ठेवलं होतं. अगदी तुम्हाला नाही वेळ मिळाला तर 1 तास ठेवलं तरी चालेल. जितकं जास्त मॅरिनेट कराल तितकी जास्त चांगली टेस्ट येईल. सो गाईज, व्हिडिओचा मेन पार्ट आहे आता हा. आपण कौल घेतलेलं होतं ते चांगलं मी क्लीन करून घेतलेलं आहे आणि गॅसवर अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, जर ओबडधोबड कौलं असतील वाकडी तिकडे तर गॅसवर राहणार नाही, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की अशा पद्धतीने कौलं घ्या. तर पहिल्यांदा कौल गॅसवरती ठेवून अशा पद्धतीने आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि फास्ट ठेवायची आहे आज. जेव्हा आपल्याला वाटेल की आता हे गरम झालेलं आहे चांगलं, त्यानंतर आपल्याला बटर लावायचं आहे. बटरनी टेस्ट अजून छान येते. तुम्ही तूप किंवा तुम्ही तेल तुमच्या मर्जीनुसार लावू शकता, असं काही नाही की बटरच यूज केलं पाहिजे. तर एका ब्रशच्या हेल्पनी आपण बटर लावून घ्यायचं आहे. आणि हे सगळे एफर्ट्स माझ्या नवऱ्याने घेतलेले आहेत, त्यामुळे थँक्स टू माय हजबंड. आणि आपण अशा पद्धतीने मॅरिनेट केलेले चिकनचे पीसेस त्यावर ठेवायचे आहेत. सुरुवातीला अगदी थोडासा हाय ठेवायचा आहे चिकनचे पीसेस ठेवेपर्यंत. त्यानंतर आपल्याला आज ही मीडियम करायची आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं चिकन जे आहे कौलावर मस्तपैकी फिट झालेलं आहे आणि खूप छान स्मेल येतो आहे गाईज, अप्रतिम. आणि थोड्या वेळाने आपल्याला असं हे बटर लावायचं आहे. नाही लावलं तरी काही हरकत नाही आहे, बट एक्स्ट्रा एफर्ट्स म्हणून माझ्या नवऱ्याने घेतलेले आहेत ते.
आणि तुम्ही बघू शकता 8 ते 10 मिनटानंतर हे थोडंसं पलटी केलेलं आहे मी. आणि ही बाजूचं जे कॉर्नर आहे ते सुरुवातीचा मसाला नॉर्मल लागतो, पण आपलं चिकन जे आहे ते अजिबात करपत नाही आहे, तुम्हाला टर्न केल्यानंतर समजेल. मी जी आच आहे ना गॅसची ती थोडीशी मीडियमच ठेवलेली आहे, लो टू मीडियम. आणि दुसऱ्या साईडचा गॅससुद्धा लावला आहे, त्यामुळे ते थोडं साईडला ब्लॅक असं वाटतं आहे तुम्हाला करपल्यासारखं, पण तसं नाही आहे गाईज, करपलेलं नाही आहे. तुम्ही जेव्हा पलटी मारता तेव्हा समजतं. त्याच्यानंतर परत एकदा 8 मिनिटांनी मी पलटी मारलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की खूप वेगळ्या पद्धतीने शिजले. म्हणजे तुम्हाला स्किन थोडीशी लूज झालेली दिसेल चिकनची, दॅट मीन्स की आता हे शिजत चाललेलं आहे आणि छान लवकर शिजतं. दोन्ही साईडचे गॅस लावल्यानंतर जरा जास्त शिजतं, कारण दोन्ही साईडला आज बरोबर मिळायला पाहिजे, कारण एका साईडला मिळेल एका साईडला नाही, म्हणून मी दुसरा साईडचं जे आहे गॅस ते लावलेलं आहे. आणि त्यामुळे काय होतं की दोन्हीकडे आज व्यवस्थित मिळाल्यामुळे हे चांगलं शिजतं आहे. आणि यानंतर मी पलटी मारलेली आहे. याला 2 ते 3 पलटीमध्ये तुमचं काम होऊन जातं आणि प्लेटमध्ये डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. तर किती छान पद्धतीने हे शिजलं आहे, म्हणजे आय कांट टेल यू गाईज. सर्वात चांगलं आणि बेस्ट वैशिष्ट्य मला याचं वाटलं की हे ज्युसी राहतं, पण तुम्हाला जर स्टिफ पाहिजे असेल तर हे तसं होत नाही, पण खूप ज्युसी होतं, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. आणि जास्तीत जास्त 20 मिनिटामध्ये होतं हे आणि फार लवकर शिजतं, कारण कौलं ऑलरेडी तापलेली असतात. पहिल्यांदा तुम्हाला थोडा वेळ लागेल, पण दुसऱ्यांदा जेव्हा तुम्ही कराल ते एकदमच छान लवकर होतं अजून त्याच्यापेक्षा. सो गाईज, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? मला माहिती आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. सो गाईज, ह्यामध्ये ना काही टिप्स आहेत त्या मी तुम्हाला सांगते. जर ह्याचे चिकनचे पीसेस तुम्ही छोटे छोटे केले तर ते लवकर शिजतील. आणि कौल चिकन जे आपण म्हणतो ते कसं ॲक्च्युली शेगडीवर वगैरे करतात आणि चुलीवर सुद्धा करतात. तर चूल आपण कुठे शोधू, त्या ठिकाणी आपण गॅसवरच करणार. तर कौलाची लाईव्ह जवळजवळ 2 वेळा मी जेव्हा केलं, मोठे मोठे पीसेस होते माझे अर्धा किलोमधले, बट 2 वेळा केल्यानंतर हे जे कौल आहे ते तडकलं. आणि काही तासांचाच यांचा प्रवास असतो, काही तासांचंच यांचं लाईफ असतं, हे लक्षात ठेवा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटर लावू शकता, तेल लावू शकता, तूप लावू शकता. आणि मेन म्हणजे जे तुम्हाला तंदुरीसारखं मीन्स जरा स्टिफ पाहिजे असेल चिकन, तर हे तुमच्यासाठी नाही आहे. यामध्ये चिकन ज्युसी होतं, अक्षरशः ज्युसी होतं. आणि त्यामधला मसालासुद्धा ज्युसीच राहतो, तो त्याला स्टिक होत नाही, ज्युसीच राहतो. ही यामधली खासियत आहे आणि हे करपत नाही जास्त. तर तुम्ही सुद्धा याची चव घ्यावी, तुम्हाला सुद्धा असं आवडावं अशी माझी इच्छा आहे. तर जर तुम्ही केलं तर माझ्या इंस्टाग्रामला तो पिक टॅग करायला विसरू नका. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन टेक केअर, बाय बाय.